नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। वेंगुर्ला मांडवी खाडीत बुडालेल्या यशचा मृतदेह सापडला। इनोवा कारचा चक्काचूर, 7 जण जखमी। आणि विहिरींनी गाठलं तळ, पाणी विकत घेण्याची वेळ। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। आता पाहूया सविस्तर बातम्या। वेंगुर्ला मांडवी खाडीत पोहण्यासाठी उतरलेला मूळ दोडामार्ग मोरगाव येथील रहिवासी आणि सध्या गोवा म्हापसा इथं वास्तव्यास असलेला 16 वर्षीय यश भरत देऊलकर याचा मृतदेह बुधवारी पहाटे मांडवी खाडीत आढळून आलाय। मंगळवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास यश खाडीत बुडाला होता। सावंतवाडी तालुक्यातील तळवडा इथं आपल्या मामाकडे यश एका घरगुती कार्यक्रमासाठी आला होता। मंगळवारी 14 मेला आपल्या चुलत मावशीसोबत वेंगुर्ला इथं फिरण्यासाठी गेला असता झुलत्या पुलानजीक असलेल्या पाण्यात तो आणि त्याचा 15 वर्षीय चुलत भाऊ गौरव देवेंद्र राऊळ पोहण्यासाठी पाण्यात उतरले। मात्र त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यानं ते बुडू लागले। त्यावेळी त्या ठिकाणी असलेल्या दाजी बटवलकर या मच्छीमार बांधवानं गौरव राऊळ याला वाचवलं। मात्र यश हा पाण्याच्या प्रवाहाबरोबर बुडाला। दरम्यान मंगळवारी दुपारपासून यशचा खाडीपात्रात शोध सुरू होता। या शोध कार्यासाठी वेंगुर्ला नगर परिषदेच्या वतीनं लाईटची व्यवस्था करण्यात आली होती। मध्यरात्री सुद्धा ही शोध मोहीम सुरू ठेवण्यात आली होती। अखेर पहाटे 4 वाजता यशचा मृतदेह पाण्यावर दिसून आला। याबाबत पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे। शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला। या घटनेमुळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय। यश हा गोवा येथून 10वीची परीक्षा देऊन मामाकडे आला होता। दीपेश परब, कोकण साध लाईव्ह, वेंगुर्ला। भारतातील विमान कंपनी फ्लाय 91नं सिंधुदुर्ग ते हैदराबाद विमान सेवा सुरू केली आहे। हे विमान चिपिया विमानतळावर आठवड्यातून 3 वेळा उड्डाण घेईल। या सेवेमुळे सिंधुदुर्ग आणि तिरुपती मधील अंतर कमी झालंय। तसेच या तीर्थयात्रेला जाणाऱ्या प्रवाशांचा हा लांबलचक प्रवास फ्लाय 91नं सुखसुविधेनं समृद्ध आणि आरामदायी बनवलाय। 15 तासांचा सिंधुदुर्ग ते हैदराबादचा बस प्रवास आता 1 तास 25 मिनिटात करू शकणार आहे। त्यानंतर तिरुपतीला जाण्यासाठी पुढील प्रवासाचा पर्याय निवडता येणार आहे। विमान सेवेच्या यशामुळे ट्रॅव्हल एजन्सींना ऑल इन वन ट्रॅव्हल कम तीर्थयात्रा पॅकेजेस तयार करण्यास प्रेरित केलं। गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या इनोवा कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं मुंबई गोवा महामार्गावरील हळवल फाट्यानजीक गडनदी ब्रिजवरील दुभाजगाला कारची जोरदार धडक बसली। यात कार पलटी झाली। या अपघातात 7 जण जखमी झालेत। हा अपघात बुधवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास घडलाय। या अपघातात कारच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झालाय। गोव्याहून मुंबईच्या दिशेनं इनोवा कार घेऊन जात असताना हळवल फाटा दरम्यान कार आली असता चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं कारची नजीकच्या दुभाजकावर जोरदार धडक बसली आणि पलटी झाली। अपघातात बेगम मोहम्मद हनीफ चौकापूर वय 40, आयान मुख्त्यार गन्नेवाले वय 14, मोल्ला गुलाबसाब शिगाली वय 28, बाशिरा मोहम्मद गौस हकुलदार वय 72, आमिर मोहम्मद गौस हवालदार
वय 33, आलिया महाभुसाल शिगाली वय 11, पायजा जाफर कुमुमय वय 11 हे मडगाव गोवा येथील प्रवासी जखमी झालेत। अपघातग्रस्तांना तात्काळ येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले। अपघाताची माहिती मिळताच कणकवली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती। श्रीदेव वेतोबा पुनर्प्रतिष्ठा वर्धापन निमित्त भव्य नाट्यगीत गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं। या स्पर्धेत प्रथम क्रमांक हर्षा गणपुले, द्वितीय अर्णव बुवा, तृतीय क्रमांक हर्ष नकाशे यांनी पटकावला। या स्पर्धेस रसिकांचा अभूतपूर्व असा प्रतिसाद लाभला। वाटे का कीटमाची वाटे का कीटमाची तमा वाट एकाकी तमाची हरवलेल्या मानसाची
कलियन से बवरा गेल कलियन से बवरा गेल देवगड जामसंडे शहरात तसेच तालुक्यातील इतर गावांवर पाणी टंचाईचं संकट निर्माण झालंय। देवगड जामसंडेचा पाणी पुरवठा बंद झालाय, विहिरी कोरड्या पडल्यात, मिळतंय ते केवळ गढूळ पाणी, यामुळे आरोग्यालाही धोका पोहोचतोय। एवढंच नाही तर आता पाणी विकत घेण्याची वेळ देवगडकरांवर आली आहे। याचाच आढावा घेतलाय आमचे देवगड करेस्पॉन्डंट नागेश दुखंडे यांनी। पाहूयात देवगडचा ग्राउंड रिपोर्ट। 2 टर्म आपण आपले सर्वांचे एक लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जे प्रकल्प जवळजवळ मला वाटतं 54 योजना वैयक्तिकरित्या केल्या, त्यामध्ये प्राधान्याने या चालू वर्षामध्ये जवळजवळ 2 वर्ष झाली, 2 वर्षामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये हर घर नल म्हणजे जलजीवन योजना, म्हणजे प्रत्येक कुटुंबा म्हणजे जे ज्या कातळावर वसलेलं घर असेल त्या ठिकाणी त्या कुटुंबाला ग्रामपंचायतीने नळ कनेक्शन देणं, हे जे बाकीत केलं त्याप्रमाणे जवळजवळ सुमारे एका गावात 2-2, 2.5, 3-3 कोटीची कामं या 100% प्रगतीपथावर आहेत। आणि एवढं अभिमानाने सांगेन, या तालुक्याचे स्थानिक आमदार या विधानसभेचे माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांचा पाण्याच्या बाबतीत कायमस्वरूपी पाठपुरावा असल्यामुळे आणि त्याप्रमाणे राज्य सरकार असून दे केंद्र सरकार असून दे, त्यामुळे देवगड तालुका हा एक भाग्यवान देवगड तालुका आहे। तुम्ही मला वाटतं अनेक ठिकाणी आमने सामने हे कार्यक्रम केला असाल, पण देवगड तालुक्यामध्ये हा एप्रिल आणि उद्या मे जरी उजडला तरी मला वाटतं एकही शासनाकडे टँकर मागावा लागत नाही, हेच आमचं देवगड तालुकावाल्यांचं भाग्य आहे। तरी मला वाटतं एकही शासनाकडे टँकर मागावा लागत नाही, हेच आमचं देवगड तालुकावाल्यांचं भाग्य आहे। हे दावे आहेत आमच्या लोकप्रतिनिधींचे। देवगड टँकर मुक्त आहे। एप्रिलच काय, मे महिना जरी आला तरी टँकर आणावा लागत नाही असं छाती ठोकपणे या प्रतिनिधींनी कोकण 7 लाईव्हच्या आमने सामने या कार्यक्रमात सांगितलं होतं। आता जरा वास्तव पाहूया।
500 रुपये एका टाकीला देतात, काय परवडणार आम्हाला? आता मी सकाळी आणले 500 रुपये देऊन. जगायचं कसं पाण्याशिवाय? असे जर आम्ही रोज 500 रुपयाचं पाणी आणलं तर कसं परवडणार आम्हाला? जास्त किमतीनं आम्हाला पाणी विकत घ्यावं लागतं हे सांगतायत आनंदवाडीच्या महिला भगिनी. आनंदवाडी आपल्या देवगड तालुक्यातच आहे बरं. हा भाग ग्रामीण भागातही मोडत नाही की कातळावरही वसलेला नाही. देवगड शहराचाच भाग आहे आणि आता मे महिन्याचा दुसरा आठवडा. काही नाही, फक्त आमच्या प्रतिनिधींना आठवण करून दिली. असो, देवगड जामसंडे शहरात तसेच तालुक्यातील अनेक गावांवर पाणी टंचाईचं संकट आहे. पाणी पुरवठा बंद झालाय, विहिरींनी तळ गाठलाय. त्यामुळेच मिळालंच तर हे असं गढूळ पाणी या महिलांना मिळतंय. बऱ्याचदा पहाटे लवकर उठून इथल्या महिलांना पाणी भरावं लागतंय. यामुळे इथल्या ग्रामस्थांना विकत पाणी घेण्याची वेळ आली आहे. आता या पाण्याचे दरही वाढले. दररोज पाणी विकत घेणं काही या ग्रामस्थांना परवडत नाहीये. कोकणसात लाईव्हशी बोलताना या महिलांचा पारा चांगलाच चढला होता. नळपाणी योजनेची काही चांगली स्थिती नाही. हे पाणी 6 दिवसांनी सोडलं जात असल्याचं त्या म्हणाल्या. इतर वेळी नळ योजनेतून होणाऱ्या पाणी पुरवठ्यावरही त्या नाराज आहेत. पाणी सोडलं तरी सुद्धा त्याची धार एकदम बारीक असते, त्यामुळे मनस्ताप सहन करावा लागतो. आमच्याकडे आता हा पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर इकडे फक्त विहीरच आहे आणि जे नळाचे प्रश्न आहे त्यांचं पण 6 दिवसांनी पाणी येतं. विहिरीत तर 2 खड्डे पडले, तुम्ही बघू शकता. आणि वरून काय पाण्याचं वगैरे नळ लाईनीचं अजून काही झालेलं नाही आहे. त्यामुळे हेच पाणी बघा, हे असं पाणी भरावं लागतं आणि अजिबात पाणीच नाही आहे कोणाकडे. ह्या ते नगरपंचायतीत आम्ही झाले 5-6 महिने जहान होतले, तेव्हा असंच होतं की पाण्याचं सोय नसत. मुळात ना आमच्या इकडे आनंदवाडीत खूप म्हणजे पाणी विहिरीचं पाणी नसतं आणि किंवा नळाचे सुद्धा प्रॉब्लेम असतो. नळाचे सुद्धा असं पाणी नाही. आता असं नाही की आता तरी मे एप्रिल ह्या लागला, त्याच्या अगोदर हीच कंडिशन असते की पाणी पाण्याचं 6 दिवस पाणी येत नाही आणि विहिरीत पाणी नाही. आणि ह्या अगोदर आम्ही आनंदवाडचे महिला गेलेले होते 6 वेळा, पण हा प्रश्न त्यांनी काय सोडवला नाही. फक्त ह्याच सांगतो की हा आमचे असं प्रॉब्लेम आमचा हे तुटलं ते तुटलं कायम सांगत असतात असं काय नसतं आणि ते काही या करू शकत नाही. अजून हा पूर्ण मे महिना जायचा कसा घालवायचा, तो कसा घालवायचा, म्हणजे पाण्याशिवाय कसं जगायचं असा मोठा प्रश्न आता इथे उभा राहिला. ती पण घर आहे पण इथून पाणी वरती जाऊ शकत नाही. टेम्पोरी पाणी सुद्धा एवढं परवडत नाही. 500 रुपये एका टाकीला देतात, काय परवडणार आम्हाला? आता मी सकाळी आणले 500 रुपये देऊन. जगायचं कसं पाण्याशिवाय? असे जर आम्ही रोज 500 रुपयाचं पाणी आणलं तर कसं परवडणार आम्हाला? नगरपंचायतीत पण हे जाऊन आलेले आहेत पण त्यांना ठोस असं तर ते काहीच देत नाही. येत बोलले की हा आमच्या असे काही प्रॉब्लेम आहेत तुमचे सोडवले का? त्याच्यानंतर त्या महिन्याभरात त्यांनी पाणी जरा व्यवस्थित 15 दिवस व्यवस्थित सोडलं आणि परत ना म्हटलं तर 5 महिन्यापूर्वी सुद्धा हीच कंडिशन. आताची कंडिशन पहा ना, पाणी नाहीये. नळ आणतो आणि अजून पण काही आणले नाही. 4 लिटरचे 4 वाजता थोडं थोडं जे पाणी सांगते ते लोक 4 म्हणजे वयस्कर लोक आहेत ना, ती 4 वाजता पाणी भरतात. म्हणजे दुसरा पर्यायच नाही पाण्याला. आणि बिल पण तुमची थकीत वगैरे नाही, त्यांनी सांगायचं सगळ्यांची वेळोवेळी भरलेली आहे. तर आम्ही थकीत ठेवत नाही ना, तर तुम्ही एवढं आमचं पाणी येतं करून दाखवा. आम्हाला नळाची सोय पण नाहीये, नळाची सोय पण करून देत नाहीये किंवा काय नाहीये. आमचं एवढं ना की आमच्या पाण्याची सोय आमचं करून द्यायची. आनंदवाडीची जशी अवस्था आहे तशीच देवगड शहरात आणि इतर गावांमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. दहिभाव अन्नपूर्णा नदीपात्रातून जलवाहिनीच्या माध्यमातून केला जाणारा पाणी पुरवठा हा नेहमीच ही पाईपलाईन ठिकठिकाणी फुटल्यामुळे अडचणीचा मुद्दा ठरतोय. या नदीपात्रातील पाणी हे देवगड जामसंडे शहराला तसेच इतर गावांना देखील हा पाणी पुरवठा केला जातो. येथील ग्रामपंचायत पंपिंग करून एकीकडे पाणी खेचत असते तर देवगड जामसंडे आणि येथील गावे असा पाणी पुरवठा या नदीतून होत असल्यानं येथील पाणीसाठा नेहमीच कमी होतो. शिरगाव पाडागर येथील नदीपात्र बारमाही पाणी वाहतं, परंतु हे पाणी योग्य प्रकारे साठवण करण्याची उपाययोजना अद्यापही केली नसल्यामुळे देवगड जामसंडे आणि इतर गावांना मुबलक प्रमाणात पाणी देता येत नाही.
जल हे जीवन आहे आणि आज आपण आहोत देवगड तालुक्यातील आनंदवाडी येथे. आनंदवाडी तसेच देवगड येथील ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात जी आहे ती पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. विहिरी कोरड्या झाल्या आहेत, त्याच्यामुळे लोकांना 8-8 दिवस 10-10 दिवस पाणीच मिळत नाही आहे. एकंदरीत देवगडात भीषण पाणी टंचाई भेडसावते. पिण्यायोग्य पाणी नसल्यानं ग्रामस्थांचे हाल होत आहे. विकतचं पाणी प्यावं लागतंय. संपूर्ण मे महिना बाकी आहे, त्यामुळे करायचं काय, जगायचं कसं असा प्रश्न या ग्रामस्थांसमोर उभा ठाकलाय. लोकप्रतिनिधींनी केलेले टँकर मुक्तचे दावे फोल ठरताना दिसतायत. 2 ते 3 कोटींच्या नळपाणी योजनेचाही फारसा मोठा फायदा झालेला निदान या भागात तरी दिसत नाहीये. आता यावर गांभीर्यानं विचार करून ठोस उपाययोजना करायला हवी अशी मागणी होते. निवडणुकीच्या काळात सामान्यांनीही तुमच्याकडे याची तक्रार केली नसेल. मात्र आता प्रचार संपलाय, निवडणूकही झाली. वेळ असेल तर निदान आता तरी या पाणी प्रश्नाकडे लक्ष द्यावा अशीच साथ सामान्य घालताय. नागेश दुखंडे, कोकण सात, देवगड. कुणकेरी भवानीवाडी येथील सावंत भोसले कुलस्वामिनी श्रीदेवी भवानी चरणी श्री जगन्नाथ संगीत विद्यालय आंदुर्लेचा भजन रंग आणि संगीतमय कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. पखवाज अलंकार महेश विठ्ठल सावंत आणि ग्रुपनं हा संगीतमय कार्यक्रम सादर करून उपस्थित रसिकांची मन जिंकली.
वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड गावची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी परिवार देवता वर्धापन दिन सोहळा 14 आणि 15 मेला उत्साहात पार पडला। यावेळी हजारो भाविकांनी श्रीदेवी सातेरीचं दर्शन घेतलं। प्रतिवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात मातोंड येथील श्रीदेवी सातेरी परिवार देवतांचा वर्धापन दिन सोहळा पार पडला। चौदा मेला देवी कवच आवृत्ती, महिलांसाठी कुंकुमार्जन आणि रात्री दशावतारी नाट्यप्रयोग पार पडले। तर 15 मेला सकाळी महिलांसाठी कुंकुमार्जन, त्यानंतर सत्यनारायण महापूजा आणि दुपारी भाविकांसाठी महाप्रसाद पार पडला। या वर्धापन दिन सोहळ्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित गोवा, मुंबई, पुणे आणि इतर भागातून हजारो भाविक उपस्थित राहत श्रीदेवी सातेरीचं दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। वेंगुर्ला मांडवी खाडीत बुडालेल्या यशचा मृतदेह सापडला। इनोवा कारचा चक्काचूर, 7 जण जखमी। आणि विहिरींनी गाठलं तळ, पाणी विकत घेण्याची वेळ। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।